नमस्कार मुलांनो, एक्सेल ट्युशन गोवा बोर्ड या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अंगण या प्राध्यापिका सौ पौर्णिमा केरकर यांच्या पाठातील काही प्रश्न उत्तरे सोडवणार आहोत. तर चला सुरू करूया. अचूक पर्याय निवडून पुढील विधाने पूर्ण करून पुन्हा लिहा. तुळशी विवाह जवळ आला की तुळस घालण्याची पर्याय आहेत. बायची लगबग असायची, आईची लगबग असायची, आईची लगबग असायची, काकूची लगबग असायची. आणि यातील योग्य पर्याय आहे आईची लगबग असायची. ब. अंगण समतल करण्यासाठी त्यावरून डॅश पर्याय आहेत. पेटणे फिरवत असत, डिफळा फिरवत असत, बेळ फिरवत असत, काम फिरवत असत. आणि यातील योग्य पर्याय आहे काम फिरवत असत. आता पाहूया एका वाक्यातील उत्तरे. खालील प्रश्नांची उत्तरे प्रत्येकी एका वाक्यात लिहा. प्रश्न पहिला. अंगणात कोणकोणत्या भाज्या असायच्या? उत्तर. अंगणात काकडी, भेंडी, पडवळ, वाल, दोडकी अशा भाज्या असायच्या. प्रश्न दुसरा. अंगण नीटनेटके करण्यासाठी काय केले जायचे? उत्तर. अंगण नीटनेटके करण्यासाठी पेटणे घेऊन ठो करीत अंगण पेटले म्हणजेच ढोपटले जायचे. प्रश्न तिसरा. अंगणाने कोणाचे भावजीवन समृद्ध केले आहे? उत्तर. अंगणाने लेखिका व त्याच्या पिढीचेही भावजीवन समृद्ध केले आहे. प्रश्न चौथा. पवित्र मांडावरती कोणती लोकनृत्ये सादर केली जातात? उत्तर. पवित्र मांडावरती धालो आणि धिल्लो ही महिलांची लोकनृत्ये सादर केली जातात. खालील प्रश्नांची उत्तरे 2 ते 3 वाक्यात लिहा. 1. दिवाळीत अंगण का करावे लागे? उत्तर. दिवाळीत अंगण करावे लागते कारण पावसाळ्यात अंगण उखडते, आतील दगड वर आलेले असतात, अंगणात खेळताना पायांना दगड टोचतात, शिवाय इतर धार्मिक विधी करताना अडचणी येतात. प्रश्न दुसरा. अंगणात खड्डे पडणार नाहीत याची काळजी कशी घेतली जात असे? उत्तर. ओल्या अंगणात खड्डे पडू नयेत म्हणून सभोवताली कुंपण घातले जायचे. कुत्र्या मांजराच्या पावलांचे ठसे लागून अंगणाला खड्डे पडता कामा नये म्हणून लक्ष दिले जायचे. ही काळजी घेतली जात असे. खालील प्रश्नांची उत्तरे 4 ते 5 वाक्यात लिहा. प्रश्न पहिला. खळे तयार करण्यासाठी पाणी आणण्याची पद्धत कशी होती? उत्तर. खळे तयार करण्यासाठी लागणारे पाणी रस्ता ओलांडून खालच्या बाजूच्या शेतातील तळीतून आई, काकी, बाय आणायच्या. लहान मुले सुद्धा तांबे भरून पाणी आणून देऊन खारीचा वाटा उचलत असत. पाणी आणण्यासाठीची सुद्धा एक शिस्त होती. एकटी पाणी भरून देत असे, बाकीच्या कडेवर घागर भरून घेऊन जायच्या. वाटेत घागर रिकामी करून घेऊन येणारी महिला भेटायची. ती आपल्या कडेवरील रिकामी घागर खाली ठेवून भरलेली घागर कडेवर घेत अंगणाच्या दिशेने जायची. अशी पाणी आणण्याची पद्धत होती. प्रश्न दुसरा. तुळस कशा प्रकारे तयार केली जायची? उत्तर. अंगणात तुळशी वृंदावनाची खास जागा होती. कार्तिक मासात तुळशी विवाह जवळ आला की तुळस घालण्याची लेखिकेच्या आईची लगबग सुरू व्हायची. त्यासाठी ती टेम वाड्यावरची माती खणून घेऊन यायची. माती व्यवस्थित चाळून मऊसूत करून कुजत ठेवावी लागत असे. तुळशीचा आकार ठरवून माती थापायला लागत असे. ती कापून त्यावर माती शेणाचा लेप देऊन तुळस तयार केली जायची. विद्यार्थ्यांनी, जर तुम्हाला चॅनलमधील व्हिडिओमधील कंटेंट जर आवडले असेल तर काइंडली लाईक, शेअर अँड सबस्क्राईब शेअर टू युअर फ्रेंड्स. प्रश्न तिसरा. उन्हाळ्यात अंगणाचा वापर कसा केला जात असे? उत्तर. उन्हाळ्यात अंगणात घरातील पुरुष आणि लहानगी झोपायची. आई, आये पत्रावळी करण्यासाठी अंगणात बसायच्या. भात मडकीत उकडून ते अंगणातच बेळांच्या डाळीवर सुकत घालायचे. पोरी बाळींचे केस विंचरण्यासाठी अंगण हक्काचे होते. लंगडी, खांब्यानी, लगोरी, लपाछपी, आईचा रुमाल हरवला यासारखे खेळ अंगणातच खेळले जायचे. अशा प्रकारे उन्हाळ्यात अंगणाचा वापर केला जात असे.